हॅलो फ्रेंड्स, मी बालाजी चव्हाण स्वागत करतो आपलं यशप्राप्ती एज्युकेशन या आपल्या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती. मित्रांनो, आज आपल्याला डिस्क्रिमिनंट फाइंड आउट करायचं आहे. आपण पाहिलेलं आहे डिस्क्रिमिनंट हे आपण डेल्टाने डिनोट करतो, ग्रीक लेटर डेल्टाने डिनोट करतो आणि डिस्क्रिमिनंट इज इक्वल टू काय असतं बी स्क्वेअर मायनस 4ac. डेल्टा इज इक्वल टू काय असतं बी स्क्वेअर मायनस 4ac. तर बघा मित्रांनो, फाइंड द व्हॅल्यू ऑफ डिस्क्रिमिनंट ऑफ दिस इक्वेशन. या इक्वेशनचा आपल्याला डिस्क्रिमिनंट फाइंड आउट करायचा आहे. म्हणजे मला बी स्क्वेअर मायनस 4ac फाइंड आउट करायचं आहे. म्हणजे मला ए बी सी च्या व्हॅल्यू फाइंड आउट करावा लागतील. म्हणजे मला काय करावं लागेल मित्रांनो, कम्पेअर करावं लागेल. कंपेअरिंग विथ ax स्क्वेअर प्लस bx प्लस c इज इक्वल टू 0 यासोबत कम्पेअर करतो. a इज इक्वल टू 1, b इज इक्वल टू 10 and c इज इक्वल टू -7. a is equal to 1, b is equal to 10, c is equal to -7. b square minus 4ac फाइंड आउट करा. डेल्टा डिस्क्रिमिनंट डेल्टा इज इक्वल टू काय असतं मित्रांनो, b स्क्वेअर मायनस 4ac. b आहे 10, 10 चा स्क्वेअर मायनस 4 इंटू 1 इंटू -7. 10 चा स्क्वेअर काय तर मित्रांनो 100. 7 चौक 28 -4 -7 मायनस मायनस चा गुणाकार प्लस 100 plus 28 128. Therefore discriminant delta is equal to काय येतं 128. तेच मला फाइंड आउट करायला सांगितलं होतं आणि आपण सॉल्व्ह केलेलं आहे. ठीक आहे मित्रांनो, यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहणार आहोत आपण. नेक्स्ट क्वेश्चन पहा, डिटरमाइन द नेचर ऑफ रूट्स ऑफ द क्वाड्रॅटिक इक्वेशन. या क्वाड्रॅटिक इक्वेशनचे मित्रांनो आपल्याला रूट्सचं नेचर फाइंड आउट करायचं आहे. म्हणजे आपल्याला काय करायचं, बी स्क्वेअर मायनस 4ac इज इक्वल टू 0 असेल तर काय असतं, हे बघा, डिस्क्रिमिनंट डेल्टा इज इक्वल टू बी स्क्वेअर मायनस 4ac इज इक्वल टू 0 असेल तर काय असतं, रूट्स रियल अँड इक्वल असतं. रूटचं नेचर काय असतं, रियल अँड इक्वल असतं, बरोबर आहे. त्यानंतर डेल्टा बी स्क्वेअर मायनस 4ac इज ग्रेटर दॅन 0 असेल तर काय असतं, रियल अँड अनइक्वल. रियल अँड अनइक्वल म्हणजे काय असतं, वास्तव आणि असमान. रियल अँड इक्वल म्हणजे काय असतं, वास्तव अँड समान. वास्तव आणि समान. ठीक आहे. त्यानंतर बघा, बी स्क्वेअर मायनस 4ac डेल्टा बी स्क्वेअर मायनस 4ac इज लेस दॅन 0 असेल तर काय असतं मित्रांनो, नॉट रियल म्हणजे असमान असतं, असमान. ठीक आहे मित्रांनो, या प्रकारे आपण सॉल्व्ह करू शकतो. म्हणजे मला नेचर फाइंड आउट करायचं आहे, मीन्स बी स्क्वेअर मायनस 4ac ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे. जर ती इक्वल टू 0 असेल तर मी सांगतो की त्या रूटचं नेचर रियल अँड इक्वल आहे. जर बी स्क्वेअर मायनस 4ac इज ग्रेटर दॅन 0 असेल तर रियल अँड अनइक्वल आहे. आणि बी स्क्वेअर मायनस 4ac इज लेस दॅन 0 असेल तर नॉट रियल. ठीक आहे, तर बघूयात मित्रांनो. ठीक आहे, हे इम्पॉर्टंट आहे, हे तुम्हाला माहिती पाहिजे. तर क्वेश्चन सॉल्व्ह करतो इथे मी. बघा, ax स्क्वेअर कंपेअरिंग विथ, क्वेश्चन हा क्वेश्चन इथून सॉल्व्ह करतो. कंपेअरिंग विथ ax स्क्वेअर प्लस bx प्लस c इज इक्वल टू 0. हे रफ मध्ये लिहू शकता तुम्ही. ठीक आहे, हा क्वेश्चन. त्यानंतर बघा, कंपेअर केल्याच्या नंतर a इज इक्वल टू काय येतं माझं 2, b इज इक्वल टू -5 आणि c इज इक्वल टू 6. ठीक आहे, बी स्क्वेअर मायनस 4ac इज इक्वल टू बी -5 चा स्क्वेअर -4 इंटू ए इंटू सी. काय तर 5 चा स्क्वेअर -20 प्लस 25, 5 5 25 25 मायनस, बघा 4 दोन्ही 8, 8 7 56 56 इज इक्वल टू येतं 1 -30. मित्रांनो, बी स्क्वेअर मायनस 4ac या 3 कंडिशन पैकी कोणती कंडिशन सॅटिस्फाय करते, बी स्क्वेअर मायनस 4ac इज लेस दॅन 0. 0 पेक्षा कमी आहे, -31 आलेला आहे, 0 पेक्षा कमी आलेला आहे, मीन्स नॉट रियल. जे नेचर ऑफ रूट्स ऑफ द क्वाड्रॅटिक इक्वेशन आर नॉट रियल. देयरफॉर द रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन, द रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन आर नॉट रियल. काय असते,
सॉरी असमान आहे, अवास्तव. नेचर ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन आर नॉट रियल, कारण बी स्क्वेअर मायनस 4ac इज लेस दॅन 0, 0 पेक्षा लहान आहे, त्यामुळे नॉट रियल, अवास्तव असते. ठीक आहे, या प्रकारे तुम्ही सॉल्व्ह करू शकता. नेक्स्ट, यांचं पण नेचर मला फाइंड आउट करायचं आहे मित्रांनो. नेचर फाइंड आउट करायचं म्हणजे मला काय करावं लागेल, बी स्क्वेअर मायनस 4ac ची व्हॅल्यू फाइंड आउट करावी लागेल. इक्वल टू 0 असेल का लेस दॅन 0 किंवा ग्रेटर दॅन 0 ते पाहायचं आहे. बघा मित्रांनो, comparing with ax square plus bx plus c is equal to 0 सोबत कंपेअर केल्याच्या नंतर a is equal to 1 येतं, b is equal to 2 and c is equal to -9. ठीक आहे, कंपेअर केल्याच्या नंतर करा b square minus 4ac, b square minus 4ac is equal to b 2 चा स्क्वेअर minus 2 सॉरी 2 चा स्क्वेअर minus 4 into 1 into -9. बघा मित्रांनो, 2 चा स्क्वेअर 4 मायनस मायनस मल्टिप्लिकेशन केल्याच्या नंतर प्लस येणार आहे, 9 चौक 36, 4 प्लस 36 40. बी स्क्वेअर मायनस 4ac इज इक्वल टू काय आलेलं आहे, 40 आलेलं आहे. मित्रांनो, मला हा पूर्ण क्वेश्चन सॉल्व्ह करायचा नाही, मला त्या रूट्सचं नेचर फाइंड आउट करायचं आहे की रिअल आहेत का नॉट रिअल, इक्वल आहेत, हे सर्व गोष्टी फाइंड आउट करायच्या आहेत. बघा, बी स्क्वेअर मायनस 4ac इज ग्रेटर दॅन 0 आहे, 0 पेक्षा मोठा आहे 40, बरोबर आहे. Therefore, the roots of above quadratic equation are real and unequal. काय आहे, वास्तव आणि असमान आहे. कारण जर बी स्क्वेअर मायनस 4ac ग्रेटर दॅन 0 असेल तर काय असतं मित्रांनो, वास्तव व असमान आहे. काय आहे, वास्तव व असमान आहे. या प्रकारे तुम्ही सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे मित्रांनो, नेक्स्ट बघा, हा क्वेश्चन असं रूट 3 वगैरे आला तर घाबरून जायचं नाही मित्रांनो, खूप इझी असतो क्वेश्चन. ठीक आहे, असा कॉम्प्लिकेटेड दिसणारा क्वेश्चन खूप इझी असतो. बघा, आता यामध्ये मला रूट्स फाइंड आउट करायचं नाही, फक्त त्यांचं नेचर फाइंड आउट करायचं. बघा, कंपेअरिंग विथ ax square plus bx plus c is equal to 0 यांच्यासोबत कंपेअर करतो मित्रांनो मी. काय होईल मित्रांनो, a is equal to √3, b is equal to 2√3 and c is equal to a is equal to √3, b is equal to 2√3 and c is equal to √3. तर बघा मित्रांनो, काय येणार आहे, बी स्क्वेअर मायनस 4ac इज इक्वल टू बी काय आहे, 2√3 चा स्क्वेअर मायनस 4 इंटू ए आहे √3 इंटू √3. बघा मित्रांनो, 2√3 चा स्क्वेअर, 2 चा स्क्वेअर 4, √3 चा स्क्वेअर 3, 4 इंटू 3 12 मायनस √3 इंटू √3 3, 3 इंटू 4 4 त्रिक 12, 12 मायनस 12 0. इज बी स्क्वेअर मायनस 4ac काय आलेला आहे मित्रांनो, 0. जर बी स्क्वेअर मायनस 4ac इक्वल टू 0 असेल तर रूट्स काय असतात, रिअल अँड इक्वल असतात. Therefore, the roots of above quadratic equation are, वरील वर्ग समीकरणाचे रूट्स, वरील वर्ग समीकरणाचे मूळे काय आहेत, वास्तव आणि समान. रियल अँड इक्वल, वरील वर्ग समीकरणाचे मूळे हे वास्तव आणि समान आहे. ठीक आहे, वरील वर्ग समीकरणाचे मूळे हे वास्तव आणि समान आहे. ठीक आहे मित्रांनो, यानंतर नेक्स्ट पोर्शन जो आहे तो आपण पाहणार आहोत. इथे बघा मित्रांनो, रिलेशन, द रिलेशन बिटवीन द रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन अँड कोएफिशिएंट, हा जो पोर्शन आहे, हा पोर्शन बघा. तर इथे अल्फा अँड बीटा, ठीक आहे, अल्फा अँड बीटा आर दी रूट्स ऑफ इक्वेशन ax स्क्वेअर प्लस bx प्लस c इज इक्वल टू 0. ठीक आहे, अल्फा आणि बीटा काय आहेत, हे रूट्स आहेत वरील क्वाड्रॅटिक इक्वेशनचे.
तर मित्रांनो मला माहिती आहे अल्फा इज इक्वल टू काय असतं, अल्फा इज इक्वल टू असतं मायनस बी प्लस रूट ऑफ बी स्क्वेअर मायनस 4ac अपॉन 2a अँड बीटा इज इक्वल टू काय असतं मित्रांनो, मायनस बी मायनस रूट ऑफ बी स्क्वेअर मायनस 4ac अपॉन 2a असतं. बरोबर आहे, हे दोन रूट्स असते. तर इथे मला काय केलेलं आहे, ऍडिशन दिलेले आहे की दोघांची ऍडिशन केली मी, अल्फा प्लस बीटाची ऍडिशन केली. बघा मायनस बी प्लस रूट ऑफ बी स्क्वेअर मायनस 4ac अपॉन 2a आणि प्लस मायनस बी मायनस रूट ऑफ बी स्क्वेअर मायनस 4ac अपॉन 2a. ठीक आहे, 2a डिनॉमिनेटर काय आहे मित्रांनो, सेम आहे, न्यूमरेटरची ऍडिशन होईल. डिनॉमिनेटर सेम, न्यूमरेटरची मी ऍडिशन केलेली आहे. इथे प्लस रूट ऑफ बी स्क्वेअर मायनस 4ac आहे, इथे मायनस रूट ऑफ बी स्क्वेअर मायनस 4ac. गेट कॅन्सल, कॅन्सल. मायनस बी काय तर मायनस 2b अपॉन 2a मायनस 2 कॅन्सल मायनस b बाय a. देयरफॉर अल्फा प्लस बीटा या दोन रूट्सची जर मी समिशन केले तर काय ते मित्रांनो मायनस बी बाय ए. कारण तुम्हाला माहित आहे अल्फा आणि बीटा हे रूट्स आहेत. ठीक आहे, आणि ए आणि बी हे काय आहेत मित्रांनो, कोइफिशियंट आहेत. कारण ax स्क्वेअर प्लस bx प्लस c इज इक्वल टू 0 हे जे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे यांचे कोइफिशियंट काय आहेत, या x स्क्वेअर चा कोइफिशियंट a, x चा कोइफिशियंट b, आणि आपल्याला रिलेशन सांगायचं आहे की रूट्स आणि कोइफिशियंट यांच्यातील रिलेशन. ठीक आहे, म्हणजे दोन रूट्सची जर ऍडिशन केली तर काय येतं मित्रांनो, मायनस बी बाय ए येतं. आता आपल्याला दोन रूटची सबस्ट्रॅक्शन करायची आहे, दोन रूट्सचे मल्टिप्लिकेशन करायचं आहे, गुणाकार करायचा आहे, आणि दोन रूटचा गुणाकार केल्याच्या नंतर काय येतं ते पाहूयात आपण. बघा, ठीक आहे, आता हे दोन रूट्स आहेत, इथे एक पेन एक, ठीक आहे, एक रॉंग झालं आहे. बघा मित्रांनो, मायनस बी प्लस रूट ऑफ बी स्क्वेअर मायनस 4ac इंटू मायनस बी मायनस रूट ऑफ बी स्क्वेअर मायनस 4ac अपॉन 2a हे दोन अल्फा आणि बीटा यांचा गुणाकार केला मी. बघा मित्रांनो, पहिल्या कंसात a प्लस बी, दुसऱ्या कंसात a मायनस बी येते. ठीक आहे, पहिल्या कंसात a प्लस बी, दुसऱ्या कंसात a मायनस बी. जर पहिल्या कंसात a प्लस बी आणि दुसऱ्या कंसात a मायनस बी असेल तर हे कशाचा फॉर्म्युला आहे मित्रांनो, a स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर. म्हणजे मी याला a स्क्वेअर मायनस बी स्क्वेअरच्या फॉर्म मध्ये लिहू शकतो. तर बघा मित्रांनो, इथे ए बी आहे आणि हा बी काय आहे, बी स्क्वेअर मायनस 4ac. तर ए स्क्वेअर म्हणजे बी चा स्क्वेअर मायनस रूट ऑफ बी स्क्वेअर मायनस 4ac, कारण हे रूट कॅन्सल होऊन जाईल. बरोबर मित्रांनो, बी स्क्वेअर केल्याच्या नंतर अपॉन 4a. ठीक आहे, बी स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर, मायनस ने मल्टिप्लाय करा ब्रॅकेटला, मायनस मायनस प्लस 4ac अपॉन 4a स्क्वेअर. बघा मित्रांनो, प्लस बी स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर गेट कॅन्सल, 4ac अपॉन 4a स्क्वेअर. ए कॅन्सल, ठीक आहे, ए आणि ए स्क्वेअर कॅन्सल, 4 गेट कॅन्सल, काय येतं हे c बाय ए. देयरफॉर अल्फा इंटू बीटा यांचा गुणाकार केल्याच्या नंतर काय येते मित्रांनो, c बाय ए, आणि अल्फा प्लस बीटा इज इक्वल टू काय आहे, मायनस बी बाय ए, आणि अल्फा इंटू बीटा इज इक्वल टू काय आहे, सी बाय ए. ठीक आहे मित्रांनो, तर यावरच आधारित पुढे काही प्रॉब्लेम आहेत, ते प्रॉब्लेम आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये पाहणार आहोत मित्रांनो. तर लक्षात आलं असेल तुम्हाला, हे काय आहे, अल्फा प्लस बीटा इज इक्वल टू मायनस बी बाय ए, हे फॉर्म्युले लक्षात राहू द्या. आणि अल्फा इंटू बीटा जर दोन रूटचा गुणाकार केला तर सी बाय ए येतो, आणि दोन रूटची ऍडिशन केली तर मायनस बी बाय ए येतो. तर यावर जे प्रॉब्लेम आधारित आहे ते आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये पाहणार आहोत. ठीक आहे मित्रांनो, थँक्यू व्हेरी मच अँड हॅव अ गुड डे.